महाराणा प्रताप यांची 480वी जयंती आज सोशल डिस्टन्सिंगचे नियम पाळत राजपूत सोशल वॉरियरच्या वतीने साजरी करण्यात आली आहे. यावेळी शहराच्या उपमहापौर सरस्वती शेंडगे, ॲडव्होकेट प्रताप परदेशी, किशोर रजपूत, स्वप्नील नाईक, सुरेंद्र काचे आदी उपस्थित होते. दरवर्षी रजपूत सोशल वॉरियर्सतर्फे मोठ्या प्रमाणात महाराणा प्रताप जयंती साजरी केली जाते, पण यंदा कोरोनामुळे लॉकडाऊन असल्याने साध्या पद्धतीने जयंती साजरी करण्यात आली. 100 अधिक राजस्थानी लोककला सादर करणाऱ्या कुटुंबियांना यंदा मदत करण्यात आली आहे. तसेच गोरगरीब गरजू नागरिकांना अन्नधान्य व मिष्टान्न देऊन मदत करण्यात येत आहे अशी माहिती रजपूत सोशल वॉरियरचे किशोर रजपूत यांनी दिली. बाजीराव रस्त्यावरील महाराणा प्रताप उद्यानातील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास नागरिकांकडून सोशल डिस्टन्सिंगमध्ये पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येत होते. महाराणा प्रताप सिंह यांची आज 480वी जयंती या ठिकाणी आपण या कोरोनाच्या परिस्थितीमध्ये सर्व सोशल डिस्टन्स आम्ही सगळं घेऊन आपण साजरी करतो. गेल्या वेळेस आपण या पुणे शहरामध्ये महाराणा प्रताप जयंती फार मोठ्या प्रमाणात केली होती, पण आत्ताची कोरोनाची परिस्थिती असल्यामुळे थोडं याच्या आपण साधेपणात करतो आहे. कुंभलगड या ठिकाणी महाराणा प्रतापजीचा जन्म झाला. अतिशय खडतर परिस्थिती आणि संघर्षामध्ये त्यांनी फाईट दिली. ज्यावेळेस या संपूर्ण देशावर अकबरांचं राज्य होतं, अकबर राजाचं, त्यावेळेस संपूर्ण देशातले जे राजे होते बरेच त्यांनी त्यांचं मांडलिकत्व स्वीकारलेलं होतं, परंतु या देशाची आपल्या भूमीचा खरा सुपुत्र महाराणाजी यांनी स्वातंत्र्यावर त्यांचं प्रेम होतं. आपण पारतंत्र्यामध्ये जायचं नाही, आपल्या भूमीला आपण सांभाळायचं, जपायचं, आपल्या पब्लिक आपल्या रयतेला जपायचं ह्याचा विचार करून त्यांनी कधीही पारतंत्र्यात किंवा अकबराची गुलामी केली नाही. त्यांनी स्वाभिमानाने लढा दिला. लढा देत असताना अनेक संकटाला त्यांनी सामोरे गेले. त्यांची स्वतःची शक्ती अशी होती की ते 206 किलोचं वजन भाल्यासहित असे घेऊन ते फिरायचे, लढायचे. एक वेगळी शक्ती होती. संपूर्ण देशाची या हिंदुस्थानचं प्रेरणा स्त्रोत जर असेल तर महाराणाजी प्रताप होते. त्यांनी खूप त्यांचा आदर्श खरंच. आज काय काय कार्यक्रम घेतले तुम्ही? आज महाराणा प्रताप जयंती निमित्त आपण या ठिकाणी अभिवादन तर केलंच, त्याचबरोबर गोरगरिबांना आपण मिष्ट अन्नाचं एक प्रसाद म्हणून सर्वांना हे दिलं. आणि या ठिकाणी सर्व प्रताप भैया परदेशी, ॲडव्होकेट मिलिंद भोईसर, आमचे सर्व राजपूत सोशल वॉरियरचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि आम्ही या कोरोनाच्या परिस्थितीवर हा कार्यक्रम या ठिकाणी केला. यानंतर आम्ही याच्यापेक्षा मोठं करूयात. नमस्कार. आज महाराणा प्रताप यांची जयंती इतक्या थोड्याशा छोट्या प्रमाणावरती साजरी करावी लागेल असं काही वाटलं नव्हतं. पण महाराणा प्रतापांचं सुद्धा जे आपल्याला आदर्शवत चरित्र आहे, कोणताही प्रबळ शत्रू असेल तरी मोठ्या प्रामाणिकपणे आपण त्याच्याशी झुंज केली तर कितीही प्रबळ शत्रूला नमवता येतं, ही महाराणा प्रतापांची शिकवणच आज आपण सगळेच जण या ठिकाणी राबवत आहोत. तेव्हा कठोर परीक्षा आहे, पण या कठोर परीक्षेतून आपण सगळे नक्की त्यांच्या आशीर्वादानं उत्तीर्ण. नमस्कार. थँक्यू.